सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची विक्रमी झेप, 4 वर्षात 7,000 कोटींचा टप्पा पार. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं अल्पावधीत लक्षणीय प्रगती करत केवळ 4 वर्षात 3,000 कोटींचा व्यवसाय वाढीसह तब्बल 7,000 कोटी रुपयांचा टप्पा यशस्वीरित्या पार केला आहे. बँकेच्या या विक्रमी कामगिरीमुळे जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात नवा आदर्श निर्माण झाला आहे. उपलब्ध माहितीनुसार बँकेचा व्यवसाय सातत्याने वाढत राहिला असून डिसेंबर 2021 मध्ये सुमारे 4,277 कोटी असलेला आकडा मार्च 2022 मध्ये 4,447 कोटी, मार्च 2023 मध्ये 4,838 कोटी, मार्च 2024 मध्ये 5,430 कोटी, मार्च 2025 मध्ये 6,094 कोटी असा टप्प्याटप्प्याने वाढत गेला. मार्च 2026 अखेर हा व्यवसाय 7,196 कोटी रुपयांवर पोहोचला असून हा बँकेच्या इतिहासातील महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. या यशाबद्दल बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आणि उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी सर्व सभासद, ग्राहक, ठेवीदार आणि हितचिंतकांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. त्यांनी सांगितले की संचालक मंडळ, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळेच ही भक्कम वाढ साध्य झाली आहे. ग्राहकाभिमुख धोरणे, विश्वासार्ह सेवा आणि पारदर्शक कारभार यांच्या जोरावर बँकेनं ही प्रगती साध्य केली असून आगामी काळातही अधिक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून बँक प्रगतीचा वेग कायम ठेवणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.